नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ स्पंची आणि तोंडात विरघळणारे इन्स्टंट 10 मिनिट दहीवडे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहेत पांढरी उडीद डाळ, साखर, मीठ, हिरवी चटणी, गोड चिंचेची चटणी, डाळिंबाचे दाणे, चाट मसाला. सर्वात आधी उडीद डाळ मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्या. आता या बॅटरमध्ये आपण पाणी टाकूया. बॅटर जास्त पातळ पण नको आणि स्टिफ पण नको. बॅटर चांगले फेटूया. जेवढं जास्त फेटू तेवढे दहीवडे सॉफ्ट होणार. आता बॅटर रेडी आहे की नाही हे चेक करायला आपण एक बाउल पाण्यात टाकू. जर हे फ्लोट करत आहे म्हणजे बॅटर अगदी रेडी आहे. कढईमध्ये तेल गरम करा. तेल चांगलं गरम झाल्यावरती गॅस मध्यम करा. आता पिठाचे छोट्या आकाराचे गोळे हलक्या हाताने तेलात सोडा. वडे सोनेरी रंगाचे आणि छान फुगलेले होईपर्यंत तळा. दहीवडे मस्त फुगत आहे कारण आपण त्याला छान फेटलेले आहे. मला क्रिस्पी वडे आवडतात म्हणून मी हे वडे पाण्यामध्ये नाही घातले. जर तुम्हाला मऊ वडे आवडत असतील तर तळलेले वडे लगेच पाण्याच्या भांड्यात काढा. यामुळे वडे आतून मऊ आणि रसाळ होतात. 2 ते 3 मिनिट वडे पाण्यामध्ये राहू द्या. पाण्यातील वडे हलकेच दाबून पाणी काढून घ्या. ते सर्विंग प्लेटमध्ये ठेवा. वरून भरपूर गोड दही घाला. हिरवी चटणी आणि गोड चिंचेची चटणी घाला. चवीनुसार मीठ, थोडं तिखट आणि धने जिऱ्याची पूड घाला. आपल्या आवडीनुसार थोडे डाळिंबाचे दाणे टाका. असे मऊ, चविष्ट आणि इन्स्टंट 10 मिनिटात दहीवडे तयार झाले आहेत. इन्स्टंट दहीवडे ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा दहीवडे कसे झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.